आता ग्रांटेबलच फी भरली ना तुम्ही? ग्रांटेबल ग्रांटेबलचीच फी भरली ना फक्त? हो. चालेल की चालेल की. हे तुमचं ऑनलाईन अटेंडन्स आहे इथं. हे दिसतंय बघा राईट साईडला. नाही अजून मी स्क्रीन शेअर केलेली नाही का? बरं एक महत्वाची नोटीस होती. तुम्हाला माहित असेल की तुमची स्कॉलरशिप आलेली आहे. तर तुम्ही काय करायचं ऑफिसमध्ये तुमचं पासबुक घेऊन तिथं ऑफिसमध्ये भेटायचं स्कॉलरशिप विभागाला. सगळ्या ज्यांची ज्यांची स्कॉलरशिप आलेली आहे त्यांची. मला वाटतं मी ग्रुपवर पण नोटीस पाठवलेली होती ती. हो सर. हा. तर काय करा पासबुक घेऊन जा तिथे आणि ज्यांनी ज्यांनी खाली जर भेटलात की मला फक्त सांगा की आम्ही भेटून आलो म्हणून. सर मागच्या वर्षी आम्ही नॉन ग्रँड मधूनच होतो त्यामुळे स्कॉलरशिप वगैरे काहीच नव्हतं. भरलं पण नव्हतं फॉर्म त्यामुळे कॉम्प्युटर सायन्सला. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता स्कॉलरशिपचा त्यांनी काय करा पासबुक घेऊन जावा ऑफिसमध्ये आणि तिथं भेटा. कारण कसं आहे जर तुम्ही स्कॉलरशिप घेतली नाही आता कलेक्ट केली नाही ऑफिसकडनं तर काय होऊ शकते की तुमचे जे आलेले स्कॉलरशिपचे पैसे आहेत ते परत जाऊ शकतील. त्यामुळे शक्यतो तुम्ही काय करा भेटा आणि तुम्ही खाली भेटल्यानंतर मला नुसतं सांगा की आम्ही जाऊन आलो म्हणून. 7 नंबर. ठीक आहे. अमृता टुप्पे. तुमच्यात मोस्टली किती जण प्रेझेंट असतात? आपण पहिल्या वेळेला बघितलं होतं तेव्हा 19 जण प्रेझेंट होते. आज बघतोय आपण 7च जण प्रेझेंट आहोत. 10-12 12च्या आसपास असतात. चालेल की मग आपण काय करूया आता 8 झाले. अजून एक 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 जरी अटेंड झाला 9 झाले की आपण सुरू करूया लेक्चर. अजून आपण कसं आहे आपली फुल स्ट्रेंथ यायची आहे. ऍडमिशन व्हायचं असल्यामुळं. चालेल की आता 9 जण झालेले आहेत. आपण सुरू करूया लेक्चर. हो सर. तर पहिल्यांदा ही नोटीस तुम्हाला क्लिअर केलेली आहे मी की महाविद्यालयातील सिनियर विभागातील की ज्या विद्यार्थ्यांना खात्यावर एबीसी व शिष्यवृत्तीचे 2 इन्स्टॉलमेंट जमा झाले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी ऑफिसमध्ये शिष्यवृत्ती विभागामध्ये बँक पासबुक अपडेट करून त्याची झेरॉक्स जमा करावी तसेच प्रवेश पावती झेरॉक्स सोबत आणावी. आता तुम्ही बऱ्यापैकी ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे तर ते ऍडमिशनची पावती जाताना बरोबर घेऊन जावा आणि पासबुक घेऊन जावा. ठीक आहे. सो नाव वी विल स्टार्ट टुडेज लेक्चर. आपण लास्ट लेक्चरला काय बघितलं होतं? ठीक आहे. ठीक आहे. लास्ट लेक्चरला आपण बेसिक बिल्डिंग ब्लॉक्स बघितले होते का कम्युनिकेशनचे? नाही सर. म्हणजे स्ट्रेंथ. हे बघितलं नव्हतं आपण लास्ट लेक्चरला. हे अॅनालॉग कम्युनिकेशन सिस्टीम ब्लॉक, डिजिटल कम्युनिकेशन ब्लॉक हे बघितलं नव्हतं का आपण? नाही बरं सर. असू दे बघितलं नसेल तर आपण रिवाइज करूया. सो communication system consist mainly 3 blocks.
The major blocks is called as transmitter, channel, and receiver. The transmitter consists of information source. This information source is also called as a baseband signal. The information signal might be audio signal, video signal, or any other kind of information. Also be a output of a sensor. So this baseband signal is encoded by the source of the encoder. The encoder convert the baseband signal in a proper manner so that the modulator can accept this encoded signal and forward it to the channel. म्हणजे बघा की काय होतं की बेसबँड सिग्नल हे प्रॉपर इन्कोडिंग केल्यानंतर त्याचं मॉड्युलेशन केलं जातं. मॉड्युलेशन इज आयदर analog modulation or digital modulation. You have studied in the last year need of modulation, what are the types of modulation, analog modulation, digital modulation, then what are the different types of analog modulation, what are the different types of the digital Digital. modulation. Anybody can tell the types of the analog modulation? कोणी सांगू शकेल का? अं, Analog modulation and digital modulations. AM, FM, नंतर Yes, yes. AM तसं modulation and FM modulation is the type of analog modulation. And what about the digital modulation? Digital modulation कोण सांगू शकेल? PCM, नंतर AM पण Yes, yes, correct. Correct. कोण शुभम बोलतो का? हो सर. Yes, yes, good, good. So let me paste your presentee first. Mm, Okay, so we are looking what are the basic blocks of the communication system. Uh, PCM, pulse code modulation, PWM, pulse width modulation are the some example of digital modulation. So modulator modulate the baseband signal and transmit it through the channel. Now channel might be a wired medium or wireless medium or radio frequency waves. Okay, in this paper we are going to see the medium is fiber optics cable. जरा एक मिनिटात जॉईन व्हायला लागलेत अजून. बरं, जे लेट आलेले आहेत त्यांच्यासाठी नोटीस काय होती की स्कॉलरशिप स्कॉलरशिप आलेली आहे तुमची कॉलेजमध्ये. त्यांनी कॉलेजमध्ये स्कॉलरशिप विभागामध्ये खाली ऑफिसमध्ये पासबुक घेऊन जायचं आहे आणि भेटायचं आहे. आणि तिथं भेटून आल्यानंतर काय करायचं आहे, मला सांगायचं आहे की आम्ही जाऊन तिथं भेटून आलो. इज इट क्लिअर? तुमच्या तुमच्या इतर इतर क्लासमेटना सुद्धा ही नोटीस पोहोचवा. ओके. सर एबीसीचा का? हा, तुम्ही स्कॉलरशिप ज्यांनी स्कॉलरशिप भरली होती, स्कॉलरशिपचा फॉर्म, त्यांची स्कॉलरशिप हा मग आहे. मी भेटून आली तिथनं. चालेल की मला फक्त तसं ग्रुपवर मेसेज टाका की मी भेटून आलो म्हणून. आपल्या बीएससीचा ग्रुप आहे की नाही? हा कोण मयुरी कनसे ना? हो चालेल की ग्रुपवर फक्त मेसेज टाका भेटून आलो म्हणून. मग मिळाली का तुम्हाला? हो मिळाले.
म्हणजे 2 इन्स्टॉलमेंट हम्म. जमा झाल्यात. त्यांनी सांगितले स्कॉलरशिप पुढच्या महिन्यात भेटेल. चेक घेऊन जावा पुढच्या महिन्यात म्हणून. बरं बरं, चालेल की चालेल. फक्त मला मेसेज टाका ग्रुपवर किंवा मला इंडिव्हिज्युअल टाकला तरी चालेल, काय अडचण नाही. हां. ओके, सो वी विल कंटिन्यू अवर लेक्चर. Next is the receiver block. The receiver block consists of the demodulator. The demodulator exactly work exactly opposite to the modulator. The primary objective of demodulator to reconstruct the baseband signal. That means demodulator. Suppose we are using analog modulation technique. That means for let us take an example of AM modulation, amplitude modulation. In that case, we are suppose we want to transmit our audio signal, that is our mic is here, and we are trying to transmit our voice signal over the radio frequency waves. Then what is the AM modulator here? You are already learned the AM modulation in your practical also. A modulator generate a radio frequency waves, and according to the baseband signal, the modulator carrier amplitude is changed. Am I right? Yes, sir. So Yes, sir. So demodulator, we are using simple diode as a demodulator in our practical. So that demodulator reconstruct the baseband signal, and it reconstruction, and then we will give to the speaker that will recreate the audio signal. So this is the basic block diagram of the uh, communication system: transmitter, channel, and receiver. So, as I said, the digital communication system deals with the digital data. That means the signal which is discrete in nature, not analog in nature. Uh, as one example, pulse pulse width modulation. Okay, so in case of pulse width modulation, we are dealing with the some uh, some digital data. For example, you have already learned the pulse width modulation using 8051 microcontroller. Am I correct? You have learned the PWM using 8051? Yes, sir. Yes, येस sir. सर. So, what is the purpose of pulse width modulator? Pulse width modulator convert the digital state into the analog one. That means the PWM, also called as one bit digital to analog converter. बघा तुम्ही 8051 ला काय करत होता, 8 बिट पीडब्ल्यूएम जर तुम्ही जनरेट केला असेल तर 0 to 250 ह्या रेंजमध्ये तुम्ही काय करत होता, डेटा डेटा वापरत होता. मग 0 असेल तर पीडब्ल्यूएम काय करत होता, 0 व्होल्ट जनरेट करत होता ऑन टाइम आणि ऑफ टाइम. सपोज ऑन टाइम इज 0, म्हणजे आपल्याला आउटपुटला व्होल्टेज काय मिळणार आहे, 0 मिळणार आहे. सिमिलरली ऑन टाइम जर 100% असेल तर आपल्याला आउटपुट व्होल्टेज काय मिळणार आहे, इक्वल टू व्हीसीसी और 5 व्होल्ट मिळणार आहे. सो द व्होल्टेज that the output voltage can be varied by using that digital data. Suppose we are using 8-bit data, then 256 correspond to 5 volt, and 128 or 127 correspond to half of VCC or 2.5 volt. That means digital communication deals with the digital data which is discrete in nature, and analog communication system deals with the analog data which is continuous in nature. ओके, मग आता इथं एक्झाम्पल दाखवलेलं आहे बघा, डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीमचं बेसिक ब्लॉक डायग्राम तीच राहणार आहे. फक्त इथं इनकोडर आणि जो डिकोडरचा पार्ट असणार आहे तो चेंज होणार आहे. आता इनकोडर आणि डिकोडर आपण काय आपण चूज करू शकतो. ठीक आहे, तर हे मला वाटतं आपण लास्ट लेक्चरला कदाचित बघितलेलं होतं हे. त्यानंतर आहे अॅनालॉग कम्युनिकेशन सिस्टीम ब्लॉक डायग्राम. सेम आहे, जी बेसिक ब्लॉक डायग्राम होती, बेसिक ब्लॉक डायग्राम ऑफ कम्युनिकेशन सिस्टीम तीच ब्लॉक डायग्राम आहे. फक्त जो इथं सिग्नल असणार आहे
तो सिग्नल अॅनालॉग इन नेचर असणार आहे. ठीक आहे, हे इथं झालं बेसिक. Now we will start our next point, which is called as optical fiber. Optical fiber. This is the first point. I'm starting my presentation now. So, what is basically optical fiber cable? Optical fiber cable is nothing but an flexible transparent fiber that act as a waveguide. बघा, म्हणजे ऑप्टिकल फायबर केबल ही एक फ्लेक्सिबल थिन फायबर आहे, थिन फायबर आहे, विच इज ट्रान्सपरंट अँड इट इज ऍक्ट ॲज वेव्ह गाईड. वेव्ह गाईड म्हणजेच काय, की तो लाईट रे पास करण्यासाठी एक मीडियम म्हणून काम करतो. हेन्स इट इज कॉल्ड ॲज or it is act as waveguide or light pipe. This is the simple word to the waveguide समजण्यासाठी. So an optical fiber is a thin, flexible, transparent fiber that act as a waveguide or light pipe to transmit light between two ends of the fiber. मग आता आपण मगाशी बघितलं होतं की चॅनल, बघा मी दाखवतो. So fiber optics cable is act as a channel in this case. So this is point A and this is point B. So when we apply the light from this end, that is point A, the fiber optic cable will transmit the light rays at the point B. So fiber optic cable is a simple nothing but a channel or a waveguide. Okay, it is a nothing but a waveguide. Now, what is inside the fiber optic cable? So, optical fiber is widely used in fiber optic communication, which permit transmission over a longer distance and at a higher bandwidth. This is the important point. That means the fiber optics cable allows us to transmit the data or the information over a longer distance and at a high speed and high bandwidth than the uh, our wired communication or radio frequency communication. Now, what is inside the fiber optics cable? There is a core, cladding, buffer, and jacket. Okay, so you can see here the fiber optic cable is consist of core. This core is transparent in nature and made up of glass or plastic material. It is it is basically a core and it is main part of our fiber optics cable. So core is coated with some coating which strengthen it. म्हणजे बघा, कोर हा काय असणार आहे ना, फ्लेक्सिबल असणार आहे, पण त्याला स्ट्रेंथ प्रोव्हाइड करण्यासाठी काय केलेलं आहे, त्याला एक काय मटेरियलनी क्लॅडिंग केलेलं आहे. हे ब्ल्यू कलर दिसतं ना, क्लॅडिंग कोट केलेलं आहे आणि ह्या कोटच्या वरती सेकंडरी कोटिंग आहे. मग हे क्लॅडिंग आणि कोटिंगचं काम आहे. काम काय असणार आहे की हा जो कोर आहे, कोर बेसिक कोर जो आहे त्याला स्ट्रेंथ प्रोव्हाइड करण्याचं काम काय करणार आहे, क्लॅडिंग आणि कोटिंग करणार आहे. ठीक आहे, आणि त्याच्यावरती काय असते आणि दोन टाईपचे लेअर असतात, स्ट्रेंथन मेंबर अँड आउटर जॅकेट. आता स्ट्रेंथन मेंबर काय करतो की कोर आणि क्लॅडिंगची स्ट्रेंथ वाढवण्याचं काम करतो, म्हणजे सहजासहजी जे तुटू नये म्हणून, किंवा ह्युमिडिटी, मॉइश्चर, हाय टेम्परेचर ह्या गोष्टींचा इफेक्ट ह्याच्यावर होऊ नये म्हणून काय केलेलं असते, ह्या दोन आउटर जॅकेट आणि स्ट्रेंथन मेंबरचं काम असते. आउटर जॅकेट आणि स्ट्रेंथन मेंबरचं सेम काम आहे, जसं क्लॅडिंग आणि कोटिंगचं काम आहे. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता इथे की मी इमेज टाकलेली, ह्या पिक्चर मध्ये काय बघा, हा एकदम सिम्पल फायबर ऑप्टिक केबल आहे. ह्या फायबर ऑप्टिक्स केबल मध्ये आतमध्ये काय कोर आहे. that core transmit the light from one end to another end. समजा आता ह्या पॉइंटला लाईट आपण इंजेक्ट केलेली आहे, मग ती एलईडी इन द फॉर्म एलईडी असेल, लेझर असेल, कोणत्याही प्रकारची लाईट असेल, तर ती लाईट बघा तुम्हाला इथं कुठं लाईट आउट झालेली दिसते का बघा, म्हणजे डायरेक्टली एका पॉइंट मधून दुसऱ्या पॉइंट मध्ये लाईट आपल्याला मिळणार आहे, कुठंच तुम्हाला लॉस होत नाहीये. ठीक आहे,
तर हे झालं बेसिक, व्हॉट इज द फायबर ऑप्टिक, हे तुम्हाला कळण्यासाठी आपण सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर हे झालं फायबर ऑप्टिक्स म्हणजे काय, ऑप्टिकल फायबर केबल म्हणजे काय. मग ते कुठं वापरलं जातं. Fibers are used instead of metal wires because signal travel along them with less losses and also immune to the electromagnetic interference. आता हे आपण काय बघूया की तुम्हाला ऍटलीस्ट आयडिया आली की फायबर ऑफ व्हॉट इज मीन बाय फायबर ऑप्टिक केबल. आता ह्याचे ऍडव्हान्टेजेस काय बघूया आपण. व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ फायबर ऑप्टिक्स केबल ओव्हर वायर्ड केबल किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन चॅनल. फर्स्ट वन काय बघा की लोअर लॉस. लोअर लॉस, व्हॉट इज मीन बाय लोअर लॉस. आता मगाशी तुम्हाला मी सांगितलं होतं की कोएक्सियल केबल मध्ये काय होतं, वेन एव्हर वी आर ट्राइंग टू ट्रान्समिट द सिग्नल ओव्हर अ लॉंग डिस्टन्स, काय होणार आहे. समजा मला मला आपल्या इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंट मधून जी बिल्डिंग मध्ये सिग्नल पाठवायचा आहे आणि आपण कोएक्सियल केबल वापरली, तर काय होणार आहे बघा. काय कोण सांगू शकेल. समजा आपण काय करूया, आपल्याला सपोज वी वॉन्ट टू ट्रान्समिट सम एनालॉग डेटा विच विच इज which is taken from the LM35 sensor. You already know what is LM35 sensor. LM35 sensor is a temperature sensor used to sense the temperature, and its output voltage is proportional to temperature, 10 millivolt per degree centigrade. Am I correct? Huh. Now suppose we want to transmit that sensor data to next building by using simple coaxial केबल. काय होईल बघा, शक्य होईल का. लॉसेस जास्त असणार त्याच्यामध्ये किंवा होणार काय पण नाही. होणार आहे. लॉसेस जास्त असणार आपल्या डेटाचे. हा, लॉसेस जास्त होणार आहेत. सपोज आपला सेन्सर ह्या ठिकाणी आपल्या इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटला, आणि आपल्याला समजा OIT डिपार्टमेंटला त्याचं टेम्परेचर मेजरमेंट करायचे आहे, किती आहे टेम्परेचर, आणि तिथं आपला मायक्रो कंट्रोलर आणि सिस्टीम आहे. तर काय होणार आहे, कोएक्सियल केबल रेजिस्टन्स क्रिएट करणार आहे. कोएक्सियल केबल विल मेक रेजिस्ट टू द व्होल्टेज ऑफ द सेन्सर सिग्नल. मग तो जो रेजिस्टन्स आहे, त्या रेजिस्टन्समुळे काय होणार आहे की त्याचं व्होल्टेज किंवा तो सिग्नल आहे, तो सिग्नल बी पॉइंट पर्यंत पोहोचेपर्यंत काय होणार आहे, त्याचं व्होल्टेज काय होणार आहे, सिग्नलचं डिग्रेड होणार आहे, कमी होणार आहे. मग ह्याला काय म्हणायचं, लॉसेस हे काय असणार आहे, कोएक्सियल केबलमध्ये हे जास्त असणार आहे कोएक्सियल केबलमुळे. मग त्याचं डिसएडव्हान्टेज काय झालं बघा, तर आपण जास्त लांबपर्यंत काय करू शकणार नाही, त्या सेन्सरचा सिग्नल नेऊ शकणार नाही. आपण जास्तीत जास्त किती 1-2 फूट 4 फूट पर्यंत त्या सेन्सरचं सिग्नल नेऊ शकणार आहे, बरोबर आहे का. म्हणजेच डिस्टन्स लिमिटेशन आलं. लॉसेस जास्त व्हायला लागलेत म्हणजे डिस्टन्स लिमिटेशन आलं. मग हे डिस्टन्स लिमिटेशन कमी करायचं असेल तर आपल्याला एकतर काय करायला पाहिजे, अँप्लिफायर वापरला पाहिजे, बरोबर आहे का नाही. मग आपण काय करायला पाहिजे, ठराविक डिस्टन्स नंतर अँप्लिफायर इन्सर्ट केला पाहिजे. तो अँप्लिफायर काय करणार आहे की इनपुट कडून आलेला सिग्नल काय करणार आहे, एका ठराविक लेवलला अँप्लिफाय करणार आहे, आणि तो परत काय करणार आहे, पुढच्या स्टेजला पाठवणार आहे. मग बघा, फक्त जास्त लॉसेस असल्यामुळे डिस्टन्स कमी झालं. डिस्टन्स कमी झाला आणि ते वाढवायचं असेल तर आपल्याला अँप्लिफायर इन्सर्ट करायला लागला. त्या अँप्लिफायरमुळे कॉस्ट इन्क्रीज झाली आपल्या सिस्टीमची. मग हे जे काही ड्रॉबॅक्स आहेत, हे ड्रॉबॅक रिमूव्ह करण्यासाठी काय केलेलं असतं, फायबर ऑप्टिक्स केबल यूज केले जाते. सो फर्स्ट ऍडव्हान्टेजेस ऑफ फायबर ऑप्टिक्स केबल, इट हॅव लोअर लॉस. नाव आता लॉसेस कमी झाले, त्यामुळे काय झालं, डिस्टन्स वाढलं बघा. ओके, तर डिस्टन्स हे जनरली किती असतंय मी तुम्हाला सांगतो. हे बघा, तर जो डिस्टन्स आहे तो अराउंड
टू हंड्रेड किलोमीटर्स वरती तो डिस्टन्स आहे. म्हणजे फायबर ऑप्टिक केबलला वन एंडला आपण सिग्नल अप्लाय केला तर तो अराउंड 200 to 600 किलोमीटर पर्यंत काय होणार आहे, आपण विदाउट एनी रिपीटर आपण पाठवू शकणार आहे. लक्षात येते का? तर हे झालं फर्स्ट ऍडव्हान्टेजेस ऑफ फायबर ऑप्टिक्स केबल. नेक्स्ट ऍडव्हान्टेजेस आहे इन्क्रीज्ड बँडविड्थ. आता फर्स्ट पॉइंट काय, व्हॉट इज मीन बाय बँडविड्थ? बँडविड्थ बँडविड्थ इज रिलेटेड टू डेटा ट्रान्समिट रेट. ओके, सो आपण म्हणतो बघा की नेटची बँडविड्थ कमी आहे किंवा नेटला स्पीड कमी आहे, बरोबर आहे ना? तर बँडविड्थ म्हणजे कोण सांगू शकेल? मॅक्झिमम आणि मिनिमम मधला डिफरन्स म्हणतो. करेक्ट. सो F1 - F2 अपॉन 2 म्हणजे हे आहे मॅक्झिमम मिनिमम मधला जो म्हणजे मीन आहे त्याचा, तो म्हणजे बँडविड्थ. पण बँडविड्थ टर्म इज युज्ड टू मेजर द डेटा ट्रान्सफर रेट. मग ह्या केसमध्ये कोएक्सियल केबलमध्ये काय होत होतं बघा, कोएक्सियल केबलमध्ये बँडविड्थ जी होती ती लिमिटेड होती, फ्यू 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 किलोवॉट्स किंवा फ्यू मेगावॉट्स. एक मिनिट. ठीक आहे. तर कोएक्सियल केबलमध्ये काय होत होतं की बँडविड्थ जी होती ती लिमिटेड होती. म्हणजे बघा, आपण वायर्ड इंटरनेट ज्या वेळेला वापरत होतो, पूर्वी काय असायचं बघा की BSNL काय करायचं, वायर्ड इंटरनेट प्रोव्हाइड करायचं, वायर्ड इंटरनेट. मग त्याचा स्पीड कमी असायचा, हे सिम्पल लँग्वेज मध्ये झालं. बरोबर आहे का नाही? सगळ्यांना ऍक्सेप्ट आहे का हे? हो सर. की वायर्ड नेट असेल तर त्याचा नेट पूर्वी स्लो असायचा. मग ह्याचं कारण काय होतं की बीट रेट किंवा आपण जो बॉड रेट म्हणतो, बॉड रेट तो लिमिटेड असायचा ड्यू टू द लिमिटेड बँडविड्थ ऑफ द कोएक्सियल केबल. मग तो कशामुळे असायचा? बँडविड्थ कमी असण्यामागचं कारण काय होतं, तर रेजिस्टन्स प्रोव्हाइडेड बाय द कोएक्सियल केबल or the losses having in the coaxial cable will limit the bandwidth or limit the bandwidth of the coaxial cable. But in case of fiber optics cable, the bandwidth is almost 600 megahertz per kilometer. म्हणजे बघा, ऑलमोस्ट 600 टाइम्स कम्पेअर टू द कोएक्सियल केबल. 600 मेगाहर्टची बँडविड्थ आहे पर किलोमीटरला. हे पॉसिबल आहे फायबर ऑप्टिक्स केबलमुळे. आणि फायबर ऑप्टिक्स केबलची बँडविड्थ मॅक्झिमम असण्यामागचं कारण काय आहे की त्याच्यामध्ये लॉसेस हे कमी आहे. बरोबर आहे का? म्हणजे लॉसेस पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, आपण ते पुढे बघणार आहोत. पण बेसिक गोष्ट काय आहे की तिथं लॉसेस कमी आहेत आणि लॉसेस कमी असल्यामुळे बँडविड्थ काय आहे ही कम्पेअर टू जास्त आहे. ठीक आहे, एक मिनिट. जाधव हे आपल्याच क्लासमधले आहेत का हो? अनुश्री जाधव. हो सर. हो. ठीक आहे, आपण कुठं आलो होतो? तर बँडविड्थ. ओके, सो टिपिकल व्हॅल्यू काय आहे बघा, 10 to 25 मेगाहर्ट्स पर किलोमीटर हे टिपिकल झालं. म्हणजे ही बँडविड्थ मी म्हणलं होतं की 600 मेगाहर्ट्स पर किलोमीटर. हे पण बँडविड्थ कशावरती डिपेंड आहे, आपण फायबर ऑप्टिक केबल कोणत्या टाईपचं वापरतो, कुठल्या क्वालिटीचं वापरतो, सोप्या भाषेमध्ये कुठल्या क्वालिटीचं वापरतो. ऍक्च्युली देअर आर डिफरंट टाइप्स ऑफ फायबर ऑप्टिक्स केबल अँड अकॉर्डिंग द टाइप्स आणि मोड कुठले वापरतो आपण त्यावरती त्याची बँडविड्थ डिपेंड असते. पण इन द ब्रॉड सेन्स द फायबर ऑप्टिक केबल हॅव द लार्जर बँडविड्थ ऍज कम्पेअर टू द कोएक्सियल केबल. आता नेक्स्ट काय आहे बघा, नो स्पार्क और शॉर्ट्स. आता ह्याच्यावरती तुम्ही मला सांगा, मी सांगण्यापेक्षा तर तुम्ही सांगा कोणीतरी मला
की स्पार्क आणि शॉर्ट हे आता मी हा पॉईंट का घेतला असेल इथे ऍज कम्पेअर टू कोएक्सियल केबल. आपल्याला लेयर्स असतात म्हणजे प्रोटेक्शनचे ते कोर्स असते कॅडेट ते म्हणलं ते त्याच्यामुळं हम्म. असणार आहे. बर. कोएक्सियल केबल आपण ज्या वेळेला वापरत होतो त्यावेळेला आपण काय काय फेस करत होतो की स्पार्क व्हायचे किंवा शॉर्ट सर्किट व्हायचं बघा, बरोबर आहे का? हो. कोएक्सियल केबल मध्ये एक लाईव्ह वायर असायची आणि ग्राउंड वायर असायची, बरोबर का नाही? सिग्नल पाथ सर्किटचा पाथ कम्प्लीट करण्यासाठी आपल्याला ग्राउंड पण लागायचं आणि एक लाईव्ह वायर लागायची. मग ह्या दोन वायर मध्ये काही काही कारणांमुळे समजा एकमेकाला कॉन्टॅक्ट झालं, शॉर्ट झालं, तर त्या शॉर्ट मुळे काय होत होतं की स्पार्क क्रिएट व्हायचे, बरोबर आहे का ना? म्हणजेच काय आहे की इन केस ऑफ फायबर ऑप्टिक केबल देअर इज अ नो स्पार्क. नो स्पार्क म्हणजेच काय आहे की तिथं आपण इलेक्ट्रिकल सिग्नलच पास करत नाही ना. तिथं आपण कोणता सिग्नल पास करतोय? तिथं आपण कोणता तिथं आपण लाईट रेज पास करतोय, बरोबर आहे का नाही? मीडियम आपला काय आहे? लाईट आहे. सो लाईट हॅव नो इलेक्ट्रिकल सिग्नल. इलेक्ट्रिकल म्हणजे आपल्याला तिथं ग्राउंड लागतच नाही ना, बरोबर आहे का नाही? ग्राउंड सिग्नल आपल्याला कधी लागणार आहे? ज्या वेळेला आपण इलेक्ट्रिकल सिग्नल इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज किंवा करंट मध्ये पाठवणार आहे, बरोबर आहे का नाही? व्होल्टेज किंवा करंट आपल्याला एका पॉईंट मधून दुसऱ्या पॉईंट मध्ये पाठवायचं आहे, त्यावेळेला आपल्याला काय करायला लागणार आहे की ग्राउंड सिग्नल लागणार आहे सर्किट कम्प्लीट होण्यासाठी. मग ह्या केसमध्ये आपण काय करतोय? लाईट रे पास करतोय पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत. त्यामुळं टोटली आयसोलेशन आहे. पॉईंट ए आणि पॉईंट बी मध्ये इलेक्ट्रिकल आयसोलेशन हे 100% झालं बघा. लक्षात आलं का? त्यामुळं स्पार्क होण्याचा आणि शॉर्ट होण्याचा काही प्रश्नच येत नाही. ओके. नेक्स्ट पॉइंट इज वेट और साईज. नेक्स्ट पॉइंट काय काय वेट आणि साईज. आता ह्याच्याबद्दल पण तुम्हाला मग काय ऍडिशनल सांगण्याची गरज नाही का, तर कोएक्सियल केबल बघा, द मेन एलिमेंट or main material used in the coaxial cable is metal, okay, generally copper. So that copper metal or copper wire have actually have a high weight as compared to the fiber optic cable. Also the size of the coaxial cable will be increased. आता समजा तुम्हाला एक सिग्नल पाठवायचा आहे, त्याला बँडविड्थ एक सिग्नल पाठवायचा आहे, पण नंबर ऑफ सिग्नल तुमचे वाढले, बेसबँड सिग्नलचे नंबर ऑफ सिग्नल वाढले. समजा तुम्हाला एक एक नाही एन नंबर ऑफ सिग्नल तुम्हाला पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत पाठवायचे आहेत, बरोबर आहे का? त्यावेळेला तुम्हाला कोएक्सियल केबलला लिमिट काय येणार आहे? बँडविड्थचं लिमिट येणार आहे ड्यू टू द लॉसेस, बरोबर नाही? मग तुम्हाला काय करावं लागणार आहे की नंबर ऑफ कोएक्सियल केबल ह्या वाढवायला लागणार आहेत, किंवा जसं डिस्टन्स वाढत जाईल तसं कोएक्सियल केबलची लेंथ पण वाढत जाणार आहे. लेंथ वाढल्यामुळे काय होणार आहे? त्याचं ऑब्विसली त्याचं वेट पण वाढणार आहे आणि साईज पण वाढणार आहे, बरोबर? तर हे ड्रॉबॅक आहे कोएक्सियल केबलचं. तर फायबर ऑप्टिक केबलमध्ये ऍक्च्युली लोअर लॉसेस आहेत आणि बँडविड्थ जास्त आहे. त्यामुळे काय होणार आहे? आपल्याला काय करावं लागणार आहे? एन नंबर ऑफ जरी आपल्याला हे पाठवायचे झाले, सिग्नल पाठवायचे झाले किंवा बेसबँड सिग्नल पाठवायचे झाले, तरी बँडविड्थ जास्त असल्यामुळं आपण एकाच फायबर ऑप्टिक केबल मधून ते सेम सिग्नल आपण पाठवू शकतो. आणि लॉसेस कमी असल्यामुळे काय होणार आहे? आपल्याला रिपीटर कमी वापरायला लागणार आहेत, त्यामुळे आपली कॉस्ट पण कमी येणार आहे. हा, तर नेक्स्ट काय आहे? नेक्स्ट पॉइंट इज फ्रीडम फ्रॉम इंटरफेरन्स. काय? फ्रीडम फ्रॉम इंटरफेरन्स. आता ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल मला ऍज कम्पेअर टू कोएक्सियल केबल? तुम्हाला काय वाटतंय ह्या पॉइंट बद्दल? बरं,
इंटरफेरन्स म्हणजे काय? कोण सांगू शकेल? इंटरफेरन्स म्हणजे त्याला इंटरप्ट पण म्हणलं तर चालेल तुम्ही. नॉईज नॉईज शब्द तुम्ही ऐकलेला आहे. लास्ट लेक्चरला तुम्ही स्टडी केलेला आहे. डिफरंट टाइप्स ऑफ नॉईज ऑर व्हॉट इज द नॉईज. येस सर. नॉईज नॉईज म्हणजे कोण सांगेल? चुकलं तर चुकू दे, पण बोला तुम्ही. तुमच्या साईडनं कम्युनिकेशन यायला पाहिजे. कारण आपण ऑनलाईन लेक्चर घेतोय, मला माहित नाही की तुम्ही तिथं ऍक्च्युली कॅमेऱ्यासमोर आहे का नाही. नुसता कॅमेरा बंद करून बस नाही ना, तसं काय नाही ना. तुमच्याकडून काय म्हणजे मला वाटतं शुभम एकटाच तेवढं लेक्चर ऐकायला लागलाय. नाही सर. मग नॉईज बद्दल कोण सांगेल? अनवॉन्टेड सिग्नल म्हणजे काय? योगिता बागल पण आपल्याच आहेत का याच्यातल्या? तुमचेच क्लासमेट आहेत ना? योगिता बागल आपल्याच आहेत का? सेकंड इयरला होत्या का तुमच्या बरोबर योगिता बागल? लिस्ट मध्ये सर त्यांचं नाव आहे. बरं ठीक आहे, आपण ऍडमिट केलं त्यांना. योगिता बागल बरं, तुम्ही मला सांगितलं नाही नॉईज कुठं आलो होतो आपण? फ्रीडम फ्रॉम इंटरफेरन्स. आता नॉईज म्हणजेच काय? नॉईज इज नथिंग बट अनवॉन्टेड सिग्नल. बरोबर आहे? नॉईज म्हणजे काय? अनवॉन्टेड सिग्नल आहे ऑर इंटरप्ट टू द कम्युनिकेशन. बघा आता फॉर मी एक्झाम्पल देतो. आपण लेक्चर सुरू आहे आपलं, बरोबर आहे, आपलं कम्युनिकेशन सुरू आहे. समजा मी पॉइंट ए आहे आणि तुम्ही पॉइंट बी आहे. आता हे आपलं कम्युनिकेशन सुरू असताना बघा इंटरप्ट काय यायला लागलेत की स्टुडंट अजून सुद्धा ऍडमिट व्हायला लागलेत. आपलं लेक्चर संपत आलं आता, बरोबर आहे का नाही? लेक्चर संपत आलं तरी सुद्धा आपल्याला इंटरप्ट येत आहेत किंवा इंटरफेरन्स होत आहे. तर ह्याला काय म्हणायचं? अनवॉन्टेड सिग्नल अनवॉन्टेड किंवा सिग्नल. इंटरप्ट. ठीक आहे. तर इन केस ऑफ कोॲक्सियल केबल मध्ये काय होत होतं बघा. काय आहे? हा, कोॲक्सियल केबल मध्ये काय होत होतं की आपण इलेक्ट्रिकल सिग्नल वापरत होतो. इलेक्ट्रिकल सिग्नल हा काय असायचा? आयदर इन द फॉर्म ऑफ व्होल्टेज ऑर करंट. आता समजा त्या कोॲक्सियल केबलच्या शेजारी काहीतरी एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स आला. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स कॅन इंड्यूस व्होल्टेज इन कोॲक्सियल केबल. ही कन्सेप्ट तुमची ऑलरेडी तुम्ही स्टडी केलेला आहात. म्हणजे तुम्ही ट्रान्सफॉर्मर स्टडी केले बा. ट्रान्सफॉर्मर इज वर्क ऑन द इलेक्ट्रोमॅग्नेटिक म्युच्युअल इंडक्टन्स वरती ट्रान्सफॉर्मर वर्क होतो, म्युच्युअल इंडक्टन्स वरती. मग कोॲक्सियल केबलच्या शेजारी समजा एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स आला, इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल आला, तर तो काय करत होता? दॅट इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल induce unwanted signal in our coaxial cable. So our original baseband signal will affected by that unwanted signal. So that is not happened in case of fiber optic cables. Why not happens? Because we are not using because the point A and point B totally electrically isolated. मी मगाशी सांगितलं बघा, पॉईंट ए आणि पॉईंट बी हे इलेक्ट्रिकली आयसोलेटेड आहेत. आपण ट्रान्समिट काय केलेलं आहे? लाईट रेज केलेले आहे. त्यामुळे जरी इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स आला तरी त्यामध्ये इलेक्ट्रिकल सिग्नलच नाहीये.
त्यामुळं इंटरफेरन्सचा प्रश्नच नाही. लक्षात आलं? तर हो ह्याला सर. काय म्हणलेलं आहे? फ्रीडम फ्रॉम ऑर फ्री फ्रॉम इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स. बघा, नेक्स्ट आहे इलेक्ट्रिकल आयसोलेशन. मला वाटते मी आता हे वरच्या ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल आयसोलेशन हे सांगितलेलं आहे. इलेक्ट्रिकल आयसोलेशन वरती आपण कव्हर केलेलं आहे. इलेक्ट्रिकल आयसोलेशन दॅट मीन्स द पॉइंट ए अँड पॉइंट बी totally electrically isolated. There is no electrical connection between the point A and point B because we are transferring the optical rays from point A to point B. That means there is a electrical isolation. In another word, there is no need of ground. ग्राउंड सिग्नलचा आपल्याला गरजच नाही, का तर तिथे इलेक्ट्रिकल आयसोलेशन आहे म्हणून. बरोबर. नेक्स्ट पॉइंट आहे सिक्युरिटी. आता इथं काय बघा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक और रेडिओ फ्रिक्वेन्सी इंटरफेरन्स इम्युनिटी. मग आता हे पण मी वरती तुम्हाला सांगितलेलं आहे. काय, कोण रिपीट करेल? हे कोण सांगेल? तुमच्याकडून रिप्लाय येऊ दे की सिक्युर आहे असं का म्हणलेलं आहे ऍज कम्पेअर टू द कोएक्सियल केबल. why we are called it is secure as compared to coaxial cable. कोण सांगेल? चुकलं तरी चालेल, पण तुमच्याकडून मला काहीतरी रिस्पॉन्स आला पाहिजे. तुम्ही ऍटलिस्ट चॅट बॉक्स मध्ये तरी टाईप करा. हो सर. आपण ह्याला सिक्युअर का म्हणायचं तुम्ही तुमच्या भाषेत सांगा, एक तर मराठीत सांगा. म्हणजे स्ट्रक्चर आहे त्याच्यामुळे त्याच्यात म्हणजे हार्म होण्याचे चान्सेस कमी आहेत. दुसरं म्हणजे स्पार्किंग होत नाही, शॉर्टेज होत नाही, इंटरफरन्स पण नसतो. फ्रीडम फ्रॉम जे वर पॉइंट आहेत ते जरी सगळे एकत्र केले तरी हा, सिक्युरिटीचा होऊ शकतो त्याच्यात. बरोबर. म्हणजे त्यात कुठले कुठले पॉइंट आपण ऍड करायला पाहिजेत? आता तू एक सांगितलास, कुठला सांगितलास? स्पार्क आणि इंटरफरन्सचा. हा, बरोबर. मग इंटरफेरन्स मध्ये आणि कुठला पॉइंट येतो? इंटरफेरन्स मध्ये मी मला सांगितलं होतं की इंटरफेरन्स कुठल्या फॉर्म मध्ये? इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स. मग तो इथं पॉइंट घेतलाय बघ, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स. लक्षात येते का? ठीक आहे. सो why fiber optic cable is secure? Because most important things is that it is electrically isolated and it is free from interference. The interference is from electromagnetic waves. मग इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स मधून पण असू शकतं किंवा रेडिओ वेव्स मधून पण असू शकतं. बरोबर आहे का? तुम्ही असं ऑब्झर्व केले का? बघा, तुम्ही FM किंवा AM वापरत असाल तर, FM किंवा AM जर वापरत असाल आणि त्याच्या एक बेस्ट एक्झाम्पल देतो. तुम्ही कॉम्प्युटर जवळ मोबाईल चालू असताना जर कॉम्प्युटर जवळ नेला तर काय होते बघा, तुम्ही कोणी ऑब्झर्व केले का? कॉलिंग पुन्हा होत हा, असते. कॉलिंग सुरू असताना लॅपटॉप जवळ किंवा कॉम्प्युटर जवळ समजा मोबाईल नेला तर कुणी काय थोडं ऑब्झर्व केले का काय होते? नाही केलेलं ना? नाही नाही होत. केलं. जाणवलं नाही कधी काय. सर, असा मग खरखर आवाज येतो. हा, खरखर आवाज येतो. तर त्याच्या मागचं कारण काय आहे? तर ज्या वेळेला आपल्याला कॉल येतो त्यावेळेला ज्या रेडिओ फ्रिक्वेन्सी वेव्स असतात, रेडिओ फ्रिक्वेन्सी वेव्स इज नथिंग बट इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स काय करतात, कॉम्प्युटरमध्ये किंवा आपलं अदर इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट असेल तर त्या इक्विपमेंटमध्ये जे काही इलेक्ट्रिकल सिग्नल ट्रॅव्हल करत असतात त्या इलेक्ट्रिकल सिग्नल मध्ये इंटरफेरन्स क्रिएट करतात. आणि त्या इंटरफेरन्समुळे काय होतं की त्याच्यातून त्याचा जो काम करतं ना, मग त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये काय पण असू शकते. आता समजा आपल्या डिपार्टमेंटला CRT नाहीये,
कॅथोड रे आपण काय करतो मोस्टली एलसीडी स्क्रीन आहे, बरोबर आहे का? जर कोणाच्या घरी अजून पण सीआरटी असेल ह्याला डेस्कटॉपला, तर तुम्ही काय करायचं, फोन आला की स्क्रीन जवळ नेऊन बघा काय होते. स्क्रीन अशी ब्लर व्हायला चालू होते. तर त्याच्या मागचं कारण काय आहे की इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स. ओके, सो fiber optic cable is free from electromagnetic interference or radio frequency interference. Hence, we cannot tap the signal traveling in the fiber optics cable. लक्षात येते का? पूर्वी बघा, फोन टॅपिंग झाला असं न्यूजला वगैरे तुम्ही ऐकत असाल. ठीक आहे, तर त्याच्या मागचं कारण काय आहे, कोॲक्सियल केबल मधून जे काही सिग्नल रेडिएट होत असतात, कोॲक्सियल केबल मधून आपण काय करतो की व्होल्टेज किंवा करंट पास करतो, बरोबर आहे? तर ते व्होल्टेज किंवा करंट काय करत असतात की एनर्जी, इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी रेडिएट करत असतात. इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी रेडिएट करत असतात. आता तुम्ही एसी मेन्स घेतलं, एसी मेन्स, आपले एसी मेन्स किती व्होल्टचं असतं? टाईप करा चॅट बॉक्स मध्ये, एसी मेन्स किती व्होल्टचं असतं? एसी मेन्स पॉवर सप्लाय आपला किती व्होल्टचा असतोय? व्होल्टेज चॅट बॉक्स मध्ये टाईप करा सगळ्यांनी. आणि किती फ्रिक्वेन्सीचा असतो? किती व्होल्टचा असतोय? 1100 व्होल्ट, 12 व्होल्ट, 5 व्होल्ट का 230 व्होल्ट? किती व्होल्टचा असतो? का 250 व्होल्ट असते? फ्रिक्वेन्सी किती असते त्याची? चॅट बॉक्स मध्ये काय कोणी टाईप केले का नाही? बरं असू दे. शुभम, तुम्ही सांगू शकाल का एसी मेन्स पॉवर सप्लाय किती व्होल्टचा असतो? सॉरी सर, कन्फ्युज आहे जरा. म्हणजे असू दे 3 की, सांग की 1000 व्होल्टचा असतोय, 5 व्होल्टचा असतोय, 250 व्होल्टचा असतोय, किती व्होल्टचा असतो? असं 5, 12 आणि 230 या तिन्ही मध्ये कन्फ्युज. 3 लाख. हा, 220 व्होल्टचा असते बघा. कोण? अनुष्का शिंदे यांनी बरोबर टाकले बघा, 230 व्होल्ट. म्हणजे 230 व्होल्ट ते 250 व्होल्ट ह्या रेंजमध्ये असते एसी मेन्स. आणि 50 हर्ट्ज असते, 50 हर्ट्ज. मग हा, 50 हर्ट्ज, ठीक आहे. तर तुम्ही एसी मेन्स जवळ जर बघितलं तर तो एसी मेन्स सुद्धा काय करत असतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज जनरेट करत असतो. आणि त्या जर तुम्ही एका पर्टिक्युलर रिसिव्हरनं रिसिव्ह केल्या तर तुम्हाला हमिंग ऐकू येते, 50 हर्ट्जचं हमिंग ऐकू येणार बघा. तुम्ही रेडिओ, एम रेडिओ जर तुमच्याकडे असेल, अॅनालॉग एम रेडिओ, आणि तो जर समजा तुम्ही एसी मेन्सच्या जवळ नेलात तर तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा हमिंग ऐकू येणार बघा. करून बघा तुम्ही. ठीक आहे, तर ते कशामुळे होतं, तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी जी जनरेट होत असते कोॲक्सियल केबल मधून किंवा एसी मेन्स मधून, तर त्यातून जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह जनरेट होत असतात ते काय करतो, तो रिसिव्हर कॅप्चर करतो. मग समजा तुमचा काहीतरी कॉन्फिडेन्शियल डेटा आहे जो तुम्ही कोॲक्सियल केबल मधून ट्रान्समिट करायला लागलाय, बरोबर आहे? तर तो सहजासहजी काय होऊ शकतो, टॅप. टॅप केला जाऊ शकतो, बरोबर आहे का नाही? टॅपिंग होऊ शकतं सहजासहजी. मग तो सिक्युअर नाही आहे, कॉन्फिडेन्शियल डेटा आपण त्या कोॲक्सियल केबलवरून पाठवणं. मग त्याला दुसरा पर्याय आहे की तुम्ही इन्कोडर आणि डिकोडर वापरायचा. मग इन्कोडर डिकोडर सुद्धा ते तयार करू शकतात ना, जे टॅप करणार आहेत ते. म्हणजे सिक्युरिटी ऍज कम्पेअर टू द फायबर ऑप्टिक केबल ही कमी आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर सिक्युरिटी कमी का आहे कोॲक्सियल केबल हे आपण बघितलं. पण फायबर ऑप्टिक केबल हे सिक्युअर आहे का, कोण सांगेल? आता मगाशी शुभमनं सांगितलं की इट इज इलेक्ट्रिकली आयसोलेटेड, इंटरफेरन्स होत नाही, आणि इट इज इलेक्ट्रो
इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स पासून तो काय आहे, सिक्युअर आहे. फ्री आहे. ओके. नेक्स्ट आहे स्पीड. स्पीडचा आपण पॉईंट इथं बघितलेलाच आहे. जो डेटा स्पीड आहे तो ऍज कम्पेअर टू द कोएक्सियल केबल जास्त आहे. का जास्त आहे, तर बँडविड्थ जास्त आहे फायबर ऑप्टिक केबलची ऍज कम्पेअर टू द कोएक्सियल केबल. बँडविड्थ जास्त असल्यामुळे ऑब्व्हियसली डेटा ट्रान्सफरचं स्पीड काय असणार आहे, जास्तच असणार आहे. जास्त असणार आहे. बरोबर. नेक्स्ट पॉइंट आहे इकॉनॉमिक्स डिक्रीज द कॉस्ट, साईज आणि वेट. आता साईज आणि वेट आपण इथं कव्हर केलेलं आहे. मगाशी मी सांगितलेलं आहे साईज आणि वेट काय आहे फायबर ऑप्टिक्स केबलचं ऍज कम्पेअर टू द कोएक्सियल केबल हे कमी आहे. मग साईज कमी आहे, वेट कमी आहे, त्या आणि आपल्याला काय होणार आहे की लॉंगर डिस्टन्ससाठी आपण फायबर ऑप्टिक्स केबल वापरू शकतो विदाउट एनी रिपीटर. मग रिपीटरची कॉस्ट वाचली आपली. त्यानंतर नंबर ऑफ सिग्नल आपण एकाच फायबर ऑप्टिक केबल मधून पाठवू शकतो. त्यामुळे आपल्याला नंबर ऑफ फायबर ऑप्टिक्स केबल वापरायची गरजच नाही. जसं कोएक्सियल केबल मध्ये केबलची संख्या वाढवायला लागत होती, त्यामुळे आपला खर्च वाचला. म्हणूनच इथं काय म्हणलेलं आहे, इट इज मोर इकॉनॉमिकल ऍज कम्पेअर टू द कोएक्सियल केबल. ठीक आहे. आज आपण इथं थांबूया. काय काय बघितलं आपण आज, फायबर ऑप्टिकल फायबर. लक्षात आलं ना सगळ्यांच्या? हो सर. हो. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरला मला तुम्हाला एक व्हिडिओ शेअर करायचा आहे, तो मी नेक्स्ट लेक्चरला तुम्हाला दाखवतो. आता आपल्या लेक्चरचं टायमिंग संपत आलेलं आहे. तुम्ही सेम लिंक वरती लॉग इन राहा. नेक्स्ट लेक्चर त्याच लिंक वरती कंटिन्यू होईल. मी आता काय करतो, इथं तुमची प्रेझेंटी पहिला सेव्ह करून घेतो. ठीक आहे. इथं तुमची प्रेझेंटी हे झाली. मी आता इथून बाहेर पडतोय, तुम्ही बाहेर पडू नका. नेक्स्ट कुणाचं लेक्चर असेल ते इथं ऑटोमॅटिकली तुम्हाला प्रेझेंट करतील. ठीक आहे. हो सर. हा. ओके.
Good afternoon, class. Hope all are joined. Shall we start? Okay, so 16 members are there. Okay, someone. Am I audible? Yes, sir. Yes, sir. So at last lecture we have discussed about power semiconductor devices. In that, first we have discussed about power semiconductor diode. So semiconductor devices in power electronics, we are going to use devices as switch, and in power diode last lecture and before that we discussed how power diode can be used as switch in rectifier and other power applications. Okay, now during switching, an ideal switch should have maximum voltage, current and power rating and minimum switching time. So that semiconductor devices which we going to use as switch should perform these characteristics. So that's why in power diode with forward characteristics we have considered reverse blocking and reverse recovery time. Okay, so this is about power diode. Also in last lecture we have discussed about thyristor. Okay, so from this
lecture onwards, we are focusing on thyristor family. So in semiconductor devices like diode, transistor, in thyristor family, we are using ASCR, silicon controlled rectifier. Okay, it is mostly used device. That's why thyristor or SCR. We can say thyristor is SCR, but there are various devices like gate, IGBT, and other devices. We will see later on. In today's lecture, we're going to discuss about thyristor or SCR construction and its working. Okay, let me share my screen. Is my screen viewable? Yes, sir. Yes, sir. Okay, so SCR or thyristor. So this is symbol for SCR. Same as diode, only things is there. Last we have discussed. SCR or thyristor is three terminal device. One is anode, other cathode, and third terminal which is gate. Okay, so it is three terminal device and four layer device. Okay, so there are P, N, P, N. Okay, so these are four layers and three junctions, junction J1, J2, and J3. Okay, now if we compare these structure of silicon controlled rectifier or thyristor with analogy or equivalent circuit of transistor, then as on screen we can see SCR is nothing but two transistor connected back to back. Means one is PNP transistor, as you can see on the screen, it is PNP transistor, and another transistor NPN. These transistor, two transistor are connected back to back. Then it becomes silicon controlled rectifier. Okay, so one terminal is anode, gate, and cathode. So as in transistor there is emitter base collector. So in analogy or in equivalent circuit we connect base and collector of two transistors. So this is equivalent circuit for SCR. So this is structure and symbol for silicon controlled rectifier. हे समजले तुम्हाला? हो सर. हो सर. Is there any doubt? Okay, simple आहे. Same as diode, as it's unidirectional, means current flows only in one direction. Symbol, its arrow indicate unidirectional current like diode, and third terminal, that is gate, as shown in symbol. Now, as in diode characteristics or working of diode, we have seen how diode works. It means in two state. In forward, if P side is connected to positive terminal of battery and if N side connected to negative, then it is in forward bias. And in semiconductor or power diode, in forward bias, after cut-in voltage or breakdown voltage or cut-in voltage in forward bias, in reverse bias breakdown voltage, certain voltage for silicon it is 0.7 volt. Then current flows
in diode. Okay, and in reverse, after giving certain voltage, it's breakdown. Okay, same thing we going to study for silicon controlled rectifier. Now, next we're going to study is rectifier. So let me draw structure. सर स्क्रीन शेअरिंग ऑफ झालंय आणि मध्ये पण एक प्रॉब्लेम. मिनिट. दिसते स्क्रीन? नाही सर. स्क्रीन दिसते? हो सर दिसते. Okay. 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 Now in SCR, so this is symbol. Okay, anode, cathode, and gate terminal. Okay, and structure is like that. This is first layer. This is second, third, and fourth. It is P, N, P, N. Last we discussed this terminal is gate, anode, and it is cathode. Okay, ह्या जंक्शनला मी J1 म्हणतो. This is J2, J3. Okay, now we want to study or we want to see how current flows from anode to cathode. Yes. Yeah. व्हॉइस ब्रेक होतोय Okay. सर. So first thing is, आवाज येतोय का? ब्रेक होतोय खूप. Am I audible? Hello. Hello. हा सर येतोय. Am I audible? येतोय आवाज? हा. येतोय. ब्रेक होतोय सर ब्रेक मधूनच होतोय एकदम. का? हा. हो. आता येतोय ना? नेटचं जरा आता पण बंद पडला एकदम. बंद पडलाय. आवाज ब्रेक होतोय सर. एक मिनिट. येतोय आवाज? हो सर येतोय. हो सर. येतोय आता. हा. हो. Okay, then we're going to see how we are here. I have explained structure of silicon controlled rectifier and also symbol. So in structure there are 4 layers, P, N, P, N, 3 terminals, anode, cathode,
with diode. सर ब्रेकच होतोय. Diodes PN. One is P terminal and another one is N terminal. Okay. आवाज सर ब्रेक होतोय. Arrow. Now नेटवर्क स्विच करता येईल का, कारण आवाज हा एक मिनिट मी स्विच होतो. मोबाईलवर स्विच होतो. आता येतोय का आवाज? Am I audible? Yes, sir. आता हॅलो हॅलो. हा सर येतोय आता. ओके आवाज येतोय. हो. ओके ओके हो हो येतोय. येतोय. Okay, so for working of SCR, just we are seeing working of diode. So in diode, if P side is connected to positive terminal and if N side is connected to negative terminal, then in characteristic we have seen on x-axis there is voltage and on y-axis current. Okay, so if we give or we increase voltage, then at certain voltage for silicon 0.7, current gradually increases. Okay, so it is cut-in voltage for that diode. Okay, and after that current flows from diode, and in ideal characteristics we can see there is in forward bias maximum current and in reverse bias there is no current, as we are using these devices as switch. Now in transistor, if we add one more layer, if it is PNP transistor, and if we want to transistor as switch, okay, so that terminal base intermediate between emitter and collector, emitter base and collector, for switching application we give forward voltage. Am I audible? येस सर. Yes, sir. Okay.
Yes, sir. Yes, sir. Okay. Yes, sir. If we give forward voltage to then this switch closed, we can use transistor as closed switch. And if we remove voltage from base or current, then is open switch. Transistor can be used as open switch. Okay. So in transistor, base terminal decides, or supply or voltage to base terminal decides whether it is on or off. Okay. डायोड मध्ये दोनच लेयर होत्या, पी आणि एन, सिंगल जंक्शन होतं. त्या जंक्शन म्हणजे स्विच क्लोज होता. आपण फक्त म्हणजे डायोडला जर आपल्याला स्विच म्हणून वापरायचा असेल तर 0.7 पेक्षा किंवा फॉरवर्ड व्होल्टेज दिल्यानंतर तो स्विच क्लोज होतोय, आणि जर 0.7 नाही व्होल्टेज मध्ये नाही वापरला तर तो ओपन स्विच म्हणून होतोय. ओके. ट्रान्झिस्टर मध्ये बेस करंट दिला किंवा बेस इमिटर जंक्शन जर बायस असेल तर तो स्विच क्लोज होतोय, अदरवाइज इट इज ओपन स्विच. आता एक लेयर फक्त ऍड केली ट्रान्झिस्टर मध्ये आपण, म्हणजे पी एन. आता ही चौथी लेयर मी इथं ऍड केली. हा झाला आपला इथं पुढे दिसतंय ते तुम्हाला SCR और थायरॉइड. नाव एनोड terminal is P, cathode terminal is N at other end, but in between these two junction J1, J2, J3. Okay, gate terminal is at P layer. बरोबर आहे ना? Okay, now if anode terminal is connected to positive terminal of the battery and cathode terminal is connected to negative terminal of the battery. Now what will happen? Whether current flows from anode to cathode. आता कॅरेक्टरिस्टिक्स बघा इथं, म्हणजे स्विचिंगची कॅरेक्टरिस्टिक, म्हणजे डायोड मध्ये जसं 0.7 दिल्यानंतर हा करंट फ्लो झाला याच्यातून, बरोबर. ट्रान्झिस्टर मध्ये पण बेसला करंट दिला, म्हणजे बेस आणि इमिटर जंक्शन फॉरवर्ड केल्यानंतर त्याच्यातून करंट फ्लो झाला. ओके, म्हणजे तो स्विच क्लोज झाला. ओके. नाव व्हॉट इज अबाउट SCR. आता SCR मध्ये स्ट्रक्चर कसं आहे पहा, PN 4 लेयर आहेत, 3 जंक्शन आहेत. आता फॉरवर्ड बायस काय केलेला आहे पहा, एनोड टर्मिनल मी पॉझिटिव्हला जोडलेला आहे, कॅथोड टर्मिनल निगेटिव्हला जोडलेला आहे. आता या 3 जंक्शन पैकी किंवा ह्या 4 लेयर मधले J1, J2, J3 त्याच्यातले फॉरवर्ड बायस मध्ये कुठले जंक्शन असतील आणि रिव्हर्स बायस मध्ये कुठले जंक्शन असेल? J1 आणि फॉरवर्ड बायस म्हणजे काय, पी टर्मिनल पॉझिटिव्हला आणि एन टर्मिनल निगेटिव्हला, बरोबर. म्हणजे मी पुन्हा एक डायोड काढतो. डायोड फॉरवर्ड बायस कधी असतो, ज्यावेळेस डायोडचं पी साइड पॉझिटिव्हला जोडलेली असते आणि एन साइड निगेटिव्हला जोडलेली असते, बरोबर. आता ह्या 4 लेयर मधल्या आणि 3 जंक्शन मधले कुठले जंक्शन, आता फॉरगेट अबाउट लेयर, हे जे जंक्शन आहेत J1, J2 आणि J3, which junction is in forward bias and which junction is in reverse bias. बघा बरं कनेक्शन त्याच्यामध्ये. आता गेटचा विचार नका करू, गेटला काय सप्लाय दिलाय ते. मग त्या कॅरेक्टरिस्टिक्स कशा असतील पहा. मग इथं ह्या SCR साठी मी काढतो हे व्होल्टेज एनोड टू कॅथोड आणि हा करंट फ्लो होणारा एनोड टू कॅथोड. सांगा बरं काय होईल मग आता याच्यामध्ये, वेदर करंट फ्लोज और नॉट. फ्लो होणार करंट. फ्लो होणार. ओके. एनी अदर? फ्लो होणार, तर मग कसा होणार करंट फ्लो? आता हा युनिडायरेक्शन आहे, म्हणजे काय होणार, एनोड टू कॅथोड हा करंट फ्लो होईल. एनोड टू कॅथोड फ्लो होण्यासाठी काय लागणार, हे जंक्शन आहे J1 टू J2. ओके. हा जर हा सिंगल डायोड, आता हा बाजूला काढा इथून सिंगल डायोड.
मग हा पी साइड ह्याच्यातली पॉझिटिव्ह आहे, एन साइड ह्याच्यातली आहे का निगेटिव्हला जोडलेली? नाही. नाही. ओके, बघा आता हा डायोड बाजूला करा, पी आणि एन. मग जंक्शन कुठले कुठले फॉरवर्ड असतील आणि कुठले जंक्शन रिव्हर्स असतील? सुरुवातीला आपण वर्किंगच्या अगोदर हे बघूयात की J1 J2 J3 पैकी कुठले जंक्शन किंवा कुठला डायोड आता म्हणूयात आपण याच्यातला फॉरवर्ड मध्ये आहे आणि कुठला डायोड रिव्हर्स मध्ये आहे. G3 च असणार, तो फॉरवर्ड मध्ये असणार, J3 जंक्शन वाला. एक मिनिट मी लिहितो इथं, हा फॉरवर्ड मध्ये आहे. ओके, हा, J1 चा J1 नसेल, कारण N ला काहीच भेटत नाही, कारण निगेटिव्ह. पण पी साइड तर पॉझिटिव्हला जोडलेली आहेच की. हो, मग पण यांचं पण कनेक्शन आहेच की, गेट टर्मिनल आहे की तिथं. ते आहे, पण ते P ला जोडले ना आपण. पी ला जोडले, बरं ठीक आहे. मग काय असेल, J2 फॉरवर्ड बायस मध्ये असेल किंवा रिव्हर्स बायस मध्ये असेल? बरं जोडलं नाही असं कन्सिडर करा तुम्ही, मग वेदर इट इज फॉरवर्ड बायस और रिव्हर्स बायस, म्हणजे हा डायोड म्हणजे हे जंक्शन होतं त्याच्यातलं एन आणि पी. N आणि P जर जोडला नाही असं कन्सिडर केलं तर तो मग रिव्हर्स बायस मध्ये जातोय. म्हणजे जर N. ओके, तो रिव्हर्स बायस मध्ये आहे. मी कन्सिडर करतो की हे जंक्शन रिव्हर्स बायस मध्ये आहे, J2. हा, हा रिव्हर्स बायस मध्ये, हा फॉरवर्ड बायस मध्ये आणि हा सुद्धा फॉरवर्ड बायस मध्ये, बरोबर का? हा, 3 जंक्शन पैकी पहा, जंक्शन J1 फॉरवर्ड बायस मध्ये आहे, जंक्शन J2 रिव्हर्स बायस मध्ये आहे, जंक्शन J3 फॉरवर्ड बायस आहे. याच्यापेक्षा वेगळं कुणाला काय सांगायचंय का, किंवा कुणाला काय वाटतंय का बाबा ही ऑर्डर बरोबर आहे चुकीची आहे? एनी अदर थॉट, एनी अदर ओपिनियन, सर, एनीबडी फ्रॉम? हा, J1 आणि J2 हे फॉरवर्ड वाटतंय आणि J3 ह्या रिव्हर्स बायस मध्ये. एक मिनिट, तुझं म्हणणं काय? हा फॉरवर्ड बायस J1, J2 फॉरवर्ड मध्ये. ओके, फॉरवर्ड मध्ये. आता ते मला सांग कसं फॉरवर्ड मध्ये ते, आणि J3 कसं आहे रिव्हर्स मध्ये. रिव्हर्स बायस मध्ये? का J3 रिव्हर्स बायस मध्ये तेवढं सांग फक्त. हे पहा, फॉरवर्ड साठी कंडिशन काय आहे, पी साइड पॉझिटिव्ह टर्मिनलला जोडली पाहिजे आणि एन साइड निगेटिव्ह टर्मिनलला जोडली पाहिजे. आणि रिव्हर्स मध्ये काय आहे, पी साइड रिव्हर्स निगेटिव्ह. कधी असेल, पी साइड निगेटिव्हला जोडली असेल आणि एन साइड पॉझिटिव्हला जोडली असेल. आता सांगा मग, तुम्ही म्हणताय हा रिव्हर्स मध्ये आहे, तर हाऊ इट इज रिव्हर्स बायस? मी पुन्हा एकदा पीपीटी शेअर करतो की ज्याच्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक दाखवलेले आहेत. बरं, अगोदर मला हे सांगा, हे बघू मग कॅरेक्टरिस्टिक्स बघूया. हे अगोदर क्लिअर करू की जंक्शन कुठले कुठले आहेत, फॉरवर्ड बायस मध्ये आहेत का रिव्हर्स बायस मध्ये आहेत? हे पहा, आता इथं हे पाहिलं तर ही पी साइड इथं पॉझिटिव्हली जोडलेली आहे. ओके, म्हणजे कंडिशन काय आहे, पी साइड पॉझिटिव्हला जोडली असली पाहिजे. सो दॅट्स वाय J1 फॉरवर्ड बायस. आता या साइडला बघा, ही एन टर्मिनल आहे ते निगेटिव्हला जोडलेलं आहे. ओके, आता पी चा नंतर म्हणजे कनेक्शन नाही, तर मग हा जंक्शन काय असेल, फॉरवर्ड बायस मध्ये असेल. आता यामध्ये एन साइड आणि पी साइड हे कसे कनेक्शन आहे, त्याच्यामधले मधले जे 2 लेयर आहेत एन आणि पी, N आहे तो पॉझिटिव्हला, एन आहे तो पॉझिटिव्हला आणि पी आहे तो निगेटिव्हला. निगेटिव्हला. दॅट्स वाय इट इज इन रिव्हर्स बायस. ओके, सगळे ऍग्री आहेत याच्याशी? हो. सगळ्यांना हा समजलाय का? हो. ओके, तर मग आता आपण पुढे जाऊयात एक स्टेप. आता आपल्याला काय पाहायचंय पहा, की या डायोड मध्ये म्हणजे सेपरेट डायोड मधला करंट आपल्याला बघायचा नाही. आता 1 2 3 4 लेयर आणि 3 जंक्शन. आता एनोड पासून कॅथोड पर्यंत आपल्याला फ्लो बघायचा आहे. लक्षात येतंय? आता हा करंट फ्लो कसा, जसा डायोड पी पासून एन कडे करंट येताना अडचण एकच फक्त होती, जंक्शन एका जंक्शनची होती. त्याला आपण एक्सटर्नल 0.7 व्होल्ट दिला की हा जंक्शन ब्रेक झाला. ओके,
आणि हा करंट इथून फ्लो झाला, बरोबर, एका डायरेक्शन म्हणजे पी टू एन डायरेक्शन. आता हे J1 J2 J3. आता प्रश्न फक्त याचा ह्या रिव्हर्सचा. मग आता मला सांगा हा करंट कसा फ्लो होईल इथं, म्हणजे ते रिव्हर्स असू द्यात किंवा फॉरवर्ड असू द्यात. आता आपल्याला प्रश्न काय आहे, हाऊ करंट फ्लोज फ्रॉम एनोड टू कॅथोड. पहिला प्रश्न असा आहे की वेदर करंट विल फ्लो ऑर नॉट. काय वाटतंय तुम्हाला, करंट फ्लो होईल का याच्यामधून? फक्त काय केलेलं आहे, एनोड पॉझिटिव्हला जोडलेला आहे आणि कॅथोड निगेटिव्हला जोडलेला आहे. अजून गेटचा आपण विचार करत नाही. सुरुवातीला फक्त एकच कंडिशन कन्सिडर करा की एनोड टर्मिनल पॉझिटिव्हला आणि कॅथोड टर्मिनल निगेटिव्हला जोडले. आता मग म्हणजे पास होणार नाही तसा, कारण आपल्याला असं काय म्हणतात त्याला, मध्ये जो रिव्हर्स बायस मध्ये येतोय त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी हा, करायचं मग तिथं. बर. आणखीन रिव्हर्स बायस मध्ये करंट फ्लो होतच नाही का मग? आता पहा डायोडच आहे इथं, हा व्होल्टेज वाढवत वाढवत गेलं रिव्हर्स, इथं पण काहीतरी लिकेज करंट असतोच की. हो हो कमी जरी असला तर तो करंट असतोच की, तो फ्लो होईलच की याच्यातून. हो होणार ह्याला की मग. लिकेज करंट असेल ना रिव्हर्स बायस मधला, म्हणजे ब्रेकडाऊन झाल्या, म्हणजे अव्हॅलन्च आणि झिनर ब्रेकडाऊन ज्या दोन आहेत, म्हणजे व्होल्टेज सर्टन याच्यापर्यंत वाढवत वाढवत गेला की तो ब्रेकडाऊन होतोच आहे ना, हो बरोबर. म्हणजे इथं 0.7 ला तो फ्लो होतोय तरी तर कदाचित जास्त लागेल, पण तो फ्लो होईलच आणि कमी अमाऊंट मध्ये असेल तो, बरोबर. त्याला आपण लिकेज करंट म्हणतो ना, रिव्हर्स मध्ये फ्लो होतो तो, कदाचित तो इथून फ्लो होईलच की. हो होईल की मग तो. हा बरोबर, ते रिव्हर्स रिकव्हरी टाइम लागेल मग तो आपण पुढे पुन्हा जाण्यासाठी पुढच्या फॉरवर्ड बायस मध्ये असं ते. तो TR. बर, आपण ते पुढे बघूया. आपल्याला फक्त एक मुद्दा आपण आता फक्त काय बघणार आहोत की एनोड पासून कॅथोड कडे करंट कसा फ्लो होईल. मग आता हे जंक्शन एक झालं, म्हणजे हा जंक्शन फॉरवर्ड बायस असल्यामुळं करंट इथपर्यंत आला. ओके, आता इथून पुढचं काय मग, या जंक्शन मध्ये बघा, जंक्शन G2 च्या बाबतीत काय होईल मग. आता हा फॉरवर्ड बायस आहे त्यामुळे इकडून फ्लोच होईल. आता इथं लिकेज मुळे इथलं काय सांगता येईल मग, लिकेज करंटचा इथं रोल काय असणार आहे. आता पुन्हा मग हे मग व्होल्टेज किती वाढवावं लागणार आहे आपल्याला एनोड टू कॅथोड, म्हणजे आता ह्या बाबतीत हे रिव्हर्स झालं ना व्होल्टेज त्या जंक्शनच्या बाबतीत. मग इकडचं व्होल्टेज मी आणखी वाढवत गेलो, म्हणजे पहा या कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये सुरुवातीला करंट फ्लो होत नाही, मी आणखी वाढवत गेलो, मग असा एक स्टेज येईल की हा ब्रेक होईल ना. आता हे जे असणार आहे त्याला फॉरवर्ड ब्रेक पॉइंट म्हणणार, म्हणजे फॉरवर्ड ब्रेकिंग व्होल्टेज, बरोबर ना, किंवा फॉरवर्ड ब्रेक ओव्हर म्हणूयात, FBO. म्हणजे हा ब्रेक ओव्हर झाल्यानंतर मग इथून काय होणार, करंट मॅक्झिमम, म्हणजे आता हा फॉरवर्ड असल्यामुळे मग हा करंट पुढे येणार ह्या जंक्शन मध्ये, आणि इथून पुढे आला की हा फॉरवर्ड बायस असल्यामुळे हा करंट पहा कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये तो ग्रॅज्युअली वाढत जातोय ना, जसं डायोड मध्ये वाढत होता तसा. फक्त SCR मध्ये काय झालं पहा, मग डायोड मध्ये 0.7 ला तो काय होत होता, फ्लो होत होता. SCR मध्ये काय झालं, पहिल्या जंक्शन मधून फ्लो झाला, मी आणखीन व्होल्टेज वाढवत गेलो, हे जंक्शन J2 ब्रेक झाला, बरोबर. त्याला मी फॉरवर्ड ब्रेक ओव्हर व्होल्टेज म्हटलो, आणि त्यानंतर हा करंट काय होत गेला, फ्लो होत गेला, बरोबर. म्हणजे एनोड टू कॅथोड पॉझिटिव्ह असताना व्होल्टेज वाढवत गेल्यानंतर, म्हणजे इथं कुठेतरी ब्रेक ओव्हर होते, म्हणजे हे व्होल्टेज जास्त आहे ना इथं पुढं. मी कॅरेक्टरिस्टिक इकडे काढतो पुन्हा एकदा, हे पहा, म्हणजे मी व्होल्टेज वाढवत गेला आणि हा ब्रेक ओव्हर इथं गेला आणि हा करंट वाढला. आता याच्यामध्ये दोन कंडिशन आहेत पहा, म्हणजे टेक्निकली याच्यामध्ये एक होल्डिंग करंट आणि एक लॅचिंग करंट, ह्या दोन कन्सेप्ट आहेत. ओके, ते आपल्याला पुढे बघायचे आहेत. आपण गेट ज्यावेळेस हे करणार, म्हणजे होल्ड करणारा करंट आणि लॅचिंग, ह्या कन्सेप्ट काय ते आपल्याला बघायचे, आणि ह्या महत्वाच्या कन्सेप्ट आहेत त्याच्यातल्या. त्याच्या अगोदर तुम्हाला हा करंट म्हणजे फॉरवर्ड ब्रेक ओव्हर हा तरी कन्सेप्ट कळला का इथं, म्हणजे आपण रिव्हर्स मध्ये नाही, रिव्हर्स ब्रेकडाऊन नाही म्हणत आपण, फॉरवर्ड ब्रेक ओव्हर व्होल्टेज. म्हणजे फॉरवर्ड ब्रेक ओव्हर व्होल्टेज नंतर काय होतोय, ग्रॅज्युअली करंट इन्क्रीज होतोय. हे लक्षात आलं तुमच्या. म्हणजे मी एनोड टू कॅथोड व्होल्टेज वाढवत गेलो, एक पॉइंट असा आला की हा काय झाला, ब्रेक झाला, आणि तिथून करंट वाढत गेला. येते लक्षात. आणि मग त्यावेळेसचा करंट काय असेल,
म्हणजे ब्रेक ओव्हर व्होल्टेजच्या इथं असणार करंट हा असेल होल्डिंग करंट आणि तिथून पुढे गेल्यानंतर तो असेल लॅचिंग करंट. ओके, हे डिटेल आपण बघणार आहोत ज्यावेळेस आपण गेटला सर्टन सप्लाय देऊन तो ऑन करतोय. तो हा कन्सेप्ट तरी तुम्हाला कळाला की याच्यातून करंट कसा फ्लो झाला. हो सर. ओके, अडचण आहे कोणाची काय याच्यामध्ये? म्हणजे फॉरवर्ड ब्रेक ओव्हर व्होल्टेज हा कन्सेप्ट कळला का? म्हणजे व्होल्टेज फॉरवर्ड वाढवत गेलो, एका सर्टन पॉइंटला तो काय झाला, ब्रेक झाला आणि सडनली करंट इन्क्रीज झाला. अदरवाइज तो काय होता, पण झिरो म्हणणार नाही बट मिनिमम होता तो, बरोबर ना? आता प्रश्न असा आहे पहा, म्हणजे इथपर्यंत आपण थांबायचं का मग? म्हणजे एवढं व्होल्टेज जाईपर्यंत तो एससीआर आपण म्हणजे या टर्मिनलला म्हणजे ह्या व्होल्टेज पर्यंत आपण तो ब्रेक होण्याची वाट बघायची का? मग ह्या टर्मिनलचं फंक्शन काय इथं गेट मधल्या, म्हणजे ह्या गेटला जर आपल्याला सप्लाय देता आला किंवा गेटला व्होल्टेज दिल्यानंतर हा जो लिकेज करंट मुळे फ्लो होणारा करंट आहे त्याच्या जर आपल्याला तो फॉरवर्ड मध्ये आणता आला तर हे जे ब्रेक इन व्होल्टेज आहे कदाचित त्याच्या अगोदरच करंट फ्लो होईल ना एक्स्ट्राचा, म्हणजे ग्रॅज्युअल, म्हणजे या ब्रेक ओव्हर व्होल्टेजच्या अगोदरच तो स्विच क्लोज होईल, बरोबर का नाही? आणि तेच फंक्शन आहे आपल्याला गेटचं. आता इथपर्यंत जे झालं म्हणजे फॉरवर्ड व्होल्टेज वाढवत वाढवत जातो, हे आपण डायोड मध्ये पण करतोय, हे ट्रान्झिस्टर मध्ये पण करतोय. आता ह्याच्यावरती आपला कंट्रोल नाहीये, म्हणजे मी कंट्रोल करू शकत नाही की हे ऑन कधी होणार आणि ऑफ कधी होणार ते. म्हणजे फॉरवर्ड व्होल्टेज वाढवत जाणार, एका कठीण व्होल्टेजला तो ग्रॅज्युअल वाढत जाईल. डायोडच्या बाबतीत, ट्रान्झिस्टरच्या बाबतीत पण तसंच होईल. मग एससीआर मध्ये जे टर्मिनल आहे, तिसरं टर्मिनल गेट, ह्या गेट टर्मिनलचं फंक्शनच काय आहे की तो कंट्रोल करतोय, बरोबर ना? म्हणजे तो डिसाइड करतोय की मला इथं तो ऑन करायचा आहे, इथं ऑफ करायचं, ऑन करायचं आहे का सुरुवातीला. म्हणजे आता मी समजा इथं ऑन म्हणजे इथं एवढा फॉरवर्ड व्होल्टेज ठेवला आणि इथून मी गेट टर्मिनलला सप्लाय दिल्यानंतर तो इथूनच ऑन झाला, किंवा नाही मी आणखीन थोडंसं पुढे जाऊन पुढे ऑन केला किंवा या पॉइंटला ऑन केला. म्हणजे कुठल्या पॉइंटला हा स्विच क्लोज झाला पाहिजे हे जर मला कंट्रोल करायचं असेल तर त्या केसमध्ये मला गेट टर्मिनल आहे, गेट टर्मिनलचा कसा वापर करायचा हे बघावं लागेल. येते लक्षात? मग थायरिस्टर किंवा एससीआरच्या कॅरेक्टरिस्टिक स्टडी करत असताना पहिली केस फक्त आपण स्टडी केली आता, की ज्या केसमध्ये आपण गेट टर्मिनलचा विचार न करता फक्त व्होल्टेज इन्क्रीज करतोय कुठपर्यंत, फॉरवर्ड ब्रेक ओव्हर पर्यंत, आणि मग तो करंट त्याच्यातून फ्लो होतोय. आता आपल्याला दुसरी केस पाहिजे की एससीआर ला ऑन करण्यासाठी, की ज्याच्यामध्ये आपण फॉरवर्ड ब्रेक ओव्हर व्होल्टेजची वाट न बघता गेट टर्मिनल जे आहे तिसरं टर्मिनल, त्या टर्मिनलला एक्सटर्नल व्होल्टेज देणार आहोत आणि ते टर्मिनल वापरून आपण काय करणार आहोत, हा एससीआर ऑन स्टेट मध्ये आणणार आहोत. ओके, इथपर्यंत कोणाची काय अडचण आहे का? नो सर. आतापर्यंत जे झालं त्याच्यामध्ये कोणाची काय अडचण आहे का? म्हणजे आपण कम्पेअर का केलं पहा, डायोड, ट्रान्झिस्टर आणि एससीआर. म्हणजे आजच्या लेक्चरचं जर आपण बघितलं तर आपण डायोड वापरून रेक्टिफायर केलेलाच आहे, बरोबर? एससीआर वापरून रेक्टिफायर करण्यासाठी आपण का जातोय तर आपल्याला तो कंट्रोल्ड रेक्टिफायर म्हणतोय ना, म्हणजे मी कंट्रोल करू शकतो की तो कधी स्विच ऑन होणार, तर बरोबर. आता आपण फक्त स्विच म्हणूयात. ओके, तो स्विच मी कंट्रोल करू शकतोय की तो कधी ऑन होणार आणि कधी ऑफ होणार ते. ओके, मग त्याच्यामधली पहिली स्टेज आता आपण बघणार आहोत नेक्स्ट लेक्चरला, की हाऊ एससीआर कॅन बी ऑन बाय युजिंग गेट टर्मिनल और गेट व्होल्टेज. ओके, मग कॅरेक्टरिस्टिक्स मधली पुढची स्टेप काय असेल, आता हे गेट टर्मिनल वापरायचं तिसरं, आणि त्या गेट टर्मिनलला एक्सटर्नल सप्लाय देऊन तो ऑन करायचा. मग त्या केसमध्ये जंक्शन जे आहे J2 त्याचा रोल आपण बघणार आहोत. आतापर्यंत जे शिकवलं ते समजलं तुम्हाला? याच्यामध्ये काय अडचण आहे का कुणाची? समजलं. ओके, तर आजच्या लेक्चरला आपण एससीआर चा सिम्बॉल, त्याचं स्ट्रक्चर आणि त्याचा वर्किंग मधला पहिला पार्ट, कॅरेक्टरिस्टिक्स मधला पहिला पार्ट स्टडी केलेला आहे. आज तुम्ही जस्ट एकदा हा वाचा,
म्हणजे डायोडचं पण वाचा, ट्रान्झिस्टर ऍज स्विच वाचा आणि SCR चे ज्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्याच्यातली पहिली स्टेप म्हणजे फॉरवर्ड ब्रेकओव्हर व्होल्टेज, इथपर्यंत आवाज आपण पाहिलेला आहे. उद्याच्या लेक्चरला आपण युजिंग गेट टर्मिनल हाऊ थायरिस्टर और SCR ऑपरेटेड हे आपल्याला बघायचं आहे. कुणाची काय अडचण आहे, शंका आहे का याच्यामध्ये, आज जे शिकवले आजच्या लेक्चरला त्याच्यामध्ये, किंवा काय समजलं नाही असा पार्ट आहे का याच्यातला? नो सर. एव्हरीबडी, मी तुम्हाला काय आपण जे मटेरियल वापरणार आहोत, मटेरियल नोट्स, त्याच्यामध्ये पहा रशीद म्हणून पुस्तक आहे पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचं, त्याची सॉफ्ट कॉपी मी तुम्हाला शेअर करेल. ओके. चालतं. ओके, थँक्यू फॉर जॉईनिंग. थँक्यू सर.